विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्स मध्ये तुमचं स्वागत आहे। आज दुपारीच वर्षा मॅडमनी पत्रकार परिषद घेतली। त्या खूप खुश होत्या। त्यांना असं वाटत होतं की किती विद्यार्थ्यांच्या हिताचे निर्णय आपण घेतले। ओके, बोर्ड एग्जाम वेळ वाढवून दिला, प्रॅक्टिकल एग्जाम कमी प्रॅक्टिकल्स केले आणि त्या खूप खुश होत्या। त्यांना असं वाटत होतं की 10वी 12वीचं वर्ष म्हणजे विद्यार्थ्यांच्या आयुष्यातलं महत्त्वाचं वर्ष, हे त्यांचं वाक्य होतं आणि त्यासाठी आम्ही असं करतोय तसं करतोय। मला काय म्हणायचं आहे माहिती आहे का, की कोण त्यांना सल्ला देतोय असा प्रश्न पडलाय मला। त्यांनी एक विद्यार्थी असा दाखवावा की तो खुश आहे, हां मला अर्धा तास वेळ वाढवून मिळाला, छान, आता मी पेपर छान लिहू शकतो। असं नाहीच आहे। ऑलरेडी जो 3 तास वेळ दिलाय तो सफिशियंट आहे, पुरेसा आहे, त्यात वेळ शिल्लक राहू शकतो। पहिली गोष्ट म्हणजे सगळेच टॉपर नाही आहेत, 100% अटेम्प्ट होतच नाही, बऱ्याच मुलांचा वेळ शिल्लक असतो। अरे तुम्ही सीईटीला वेळ वाढवून द्या, ते आमची मागणी आहे। बराच वेळ 2 तास सीईटीला पुरत नाही आहेत, इथं तुम्ही बोर्डला अर्धा तास वाढवून दिलाय। दुसरी महत्वाची गोष्ट, टाइम टेबल आहे तेच ठेवलंय। इथं साताऱ्यातले जे मोठे कॉलेजेस होते म्हणून आपण शाळा, ते आता बंद आहेत। ओके, मग त्यांचं म्हणणं काय की आम्ही दुसऱ्या ठिकाणी तुमचं सेंटर ॲडजस्ट करू। पण एक साधी गोष्ट आहे की ज्या शहरात कोविडचं इन्फेक्शन ते काय जास्त आहेत म्हणूया पेशंट, तिथली काय एकच शाळा बंद असणार आहे का? सगळीच बंद असणार ना। दुसरी महत्वाची गोष्ट, यांचा आणखीन एक डिसिजन काय की जर तुम्हाला परीक्षा काळात कोरोना झाला तर लगेच तुमची जूनमध्ये एक्झाम ती वेगळी म्हणे, सप्लिमेंट एक्झाम ती वेगळी म्हणे। अरे मग तुम्ही असं कसे डिसिजन घेताय की जिथं एकही विद्यार्थी सॅटिस्फाईड नाही आहे? आता करायचं काय असा प्रश्न पडलाय विद्यार्थ्यासमोर, की कुठलं हे डिसिजन। तुम्हाला खरं सांगू का, एक आठवतंय मला, अजून पण विसरलो नाहीये। एका मुलाचं कॉमेंट असं होतं की जे हायर लेवलला बसतायत ना मुलं, जे आहेत, मुलं नाहीत बरं का, हायर ऑथॉरिटीला जे लोक आहेत ना, त्यांना ग्राउंड रियालिटीची नॉलेज असतो म्हणे आणि म्हणूनच ते एवढ्या लेवलला पोहोचलेत, असं त्या मुलाचं म्हणणं होतं। त्यानं खूप वाद घातला होता माझ्याबरोबर। मी तुम्हाला सांगू का, मी त्यावेळेस पण बोललो होतो, हे जे हायर लेवलला गेलेत ना, जे निर्णय घेत आहेत, जे सल्ले देत आहेत मंत्र्यांना ना, ह्यांना ना काही कल्पनाच नाहीये विद्यार्थ्यांच्या आयुष्याबद्दल, विद्यार्थ्यांचं काय चाललंय यांच्याशी त्यांना देणं घेणंच नाहीये। त्यांचं म्हणणं का केला नाही अभ्यास, करायला पाहिजे होता अभ्यास। हा अभ्यास केलेला आहे, सगळ्या गोष्टी आहेत, ओके, तुमच्या हातात होतं, तुम्हाला समजत नाहीये का की सीबीएसईने टाइम टेबल रिवाइज केलंय। ओके, आजकाल मुलं काय म्हणतात माहितीये का, 10th स्टँडर्डची स्टेट बोर्ड नकोच आहे आम्हाला, आम्ही सीबीएसईलाच घेतो। हा, त्यांचं सगळंच इझी वाटायला लागलंय मुलांना। ओके, भलेही ते फी जास्त असू दे कॉलेजची, तिकडे आम्ही जातो, असं मुलांचं म्हणणं चाललंय। आता मुद्दा असा आहे, आता डिसिजन तर दिलंय यांनी, ओके, आणि आता चेंजेस करायला तयार नाही आहेत। ते एक प्रकारची हुकुमशाहीच आहेत म्हणूया आपण। मी तुम्हाला सांगू का, मी कुठल्याही पक्षाला सपोर्ट करत नाहीये किंवा कुणाच्या विरोधात नाहीये। माझं एक म्हणणं आहे, हे जे पॉलिटिशियन लोक आहेत ना, ह्यांना विद्यार्थ्यांशी काय देणं घेणंच नाहीये, लक्षात घ्या। मला तर असं वाटतं की लवकरात लवकर यांना उरकायचे आहेत एक्झाम, जेणेकरून ह्यांचे नेक्स्ट इंजिनिअरिंगचे ऍडमिशन स्टार्ट होतील किंवा नेक्स्ट। अरे पण इथं मुलांची मानसिकता अशी आहे की तुम्ही एक्झाम मध्ये, आता जस्ट एक एक्झाम्पल घेऊया आपण, की फिजिक्स नंतर केमिस्ट्रीचा पेपर आहे, बरोबर आहे, तुम्ही फिजिक्सला अर्धा तास वेळ वाढवून दिलाय, असंही फिजिक्सचा पेपर अटेम्प्ट होत नाही मुलांकडून, ही रियालिटी आहे, लक्षात घ्या। मग तुमचा 1.5 तासातच पेपर अटेम्प्ट झालाय, पण तुम्हाला 3.5 तास तिथं बसायचं आहे, म्हणजे 2 तास नुसतंच बसणार आहे। किंवा काही विद्यार्थी मित्रांना माहिती आहे की जेईचा फॉर्म जिने नुसताच भरला होता ना, ते जाऊन बघितलंय त्यांनी सेंटरला, निम्मी मुलं झोपलेलीच असतात, लक्षात घ्या। तर येत नाही तर करायचं काय, लवकर तुम्हाला घरी पण सोडत नाहीत, म्हणजे आमचा अर्धा तास वेळ तिथं घालवला, म्हणजे केमिस्ट्रीच्या प्रिपरेशन मधला अर्धा तास वेळ इथंच गेला, म्हणजे या निर्णयाचा काहीही फायदा नाही आहे, लक्षात घ्या। मग आता एकच उपाय आहे, परत त्यांना जाणीव करून देणे की चुकलंय तुमचं। ओके, ट्विट करणे हा एक उपाय आहे, हे करू आपण, एक डेट ठरवू आपण आणि सगळे मिळून हे करूया। आणि एक महत्वाचं मला सांगायचं आहे बरं का, की वर्षा मॅडमच्या इंटरव्ह्यू मध्ये एक वाक्य असं होतं बघा, की युट्यूबर्सचे आम्ही काय मतं घेतली, युट्यूबर्स असं ते म्हणले बरं का, लक्षात घ्या। पण मी मग क्लिअरली सांगू का, आम्ही कुणीच हे सजेशन दिलं नव्हतं की वेळ वाढवून द्या म्हणून, मग कुणी यांना सजेशन दिलं तेच कळत नाहीये। मग आता उरले काय आपल्या हातात, मला क्लिअरली सांगतो की 23 तारखेपासून एक्झाम सुरू होणार। ओके, चांगली गोष्ट आहे की प्रॅक्टिकल एक्झाम बोर्ड नंतर ठेवलेली आहे एका दृष्टिकोनातून।
एका दृष्टिकोनातून त्याचा तोटे पण आहेत, सीईटीला थोडासा तरी इफेक्ट होणार त्याचा, पण प्रॅक्टिकल्स ऑलरेडी इझी असतात, लक्षात घ्या. ते एक्झाम सगळे तुम्हाला काय प्रकार असतो सांगायची गरज नाहीये. पण एक उपाय आपल्याला असा करावा लागणार आहे की पहिला पेपर इंग्लिशचा झाल्यानंतर जो फिजिक्सचा पेपर आहे याच्यामध्ये जो 9 दिवसाचा गॅप आहे त्याच्याबद्दलच आपण मंडळाचे आभार मानूया आणि हा गॅप आपण प्रॉपरली युटिलाइज करूया. मी तुम्हाला सल्ला देतोय की जेव्हा इंग्लिशचा पेपर देऊन घरी याल की लगेच तुम्ही केमिस्ट्री स्टार्ट करा. किंवा मी तर काय म्हणतोय माहितीये का, केमिस्ट्री नको, तुम्ही असं प्लॅनिंग करा की पहिला मॅथ्स, त्या 2 दिवस तुम्ही मॅथ्सला वेळ द्या. ओके, 2 दिवसात तुम्ही थेरम 60% पोर्शन क्लिअर करा. खूप फायदा होईल त्याचा, तुम्हाला खूप फायदा होणार आहे. त्याच्यानंतरचे पहिले 2 दिवस मॅथ्स करा, त्याच्यानंतरचे 2 दिवस किंवा 3 दिवस तुम्ही केमिस्ट्री असं करा की परफेक्ट प्रॉपर रिव्हिजन करा. आता पण केमिस्ट्रीला जास्त वेळ द्या आणि त्यावेळेस आता 5 दिवस, मग उरलेले 4 दिवस पुष्कळ झाले. तुम्हाला फिजिक्सची एक रिव्हिजन पण होईल, त्याच्यात 1 काय 2 रिव्हिजन पण होते. म्हणजे तुम्हाला आपल्याला आता परफेक्ट अभ्यास, परफेक्ट नियोजन हे केलंच पाहिजे, लक्षात घ्या. आणि माझं तुम्हाला सजेशन आहे आत्तापासून, आज तारीख जी आहे म्हणूया आपण, ठीक आहे, आता मार्च मधले 10 दिवस आपल्याकडे आहेत, एप्रिल मधले 20 दिवस, 1 महिना आहे. तुम्ही फक्त बोर्डचं प्रिपरेशन करताय हे डोक्यात ठेवू नका. तुम्ही तुमच्या मनाला समजावून सांगा की मी बोर्डची प्रिपरेशन करतोय, आपलं सीईटी सुद्धा होतंय. ओके, कारण दोघेही बॅलन्स ठेवून तुम्हाला करावं लागणार आहे. जेव्हा तुम्ही मॅथ्सचे न्यूमेरिकल सॉल्व्ह करताय ते ऑलरेडी तुम्हाला सांगू का, 2016 पासूनचे सीईटीचे पेपर बघा, टेक्स्टबुकच्या बाहेरचे न्यूमेरिकल्स नाही आहेत, क्वचित एखाद दुसरा असेल म्हणूया, पण शक्यतो आहे तेच. ओके, गेल्या वर्षी जेव्हा त्यांच्याकडून चुका झाल्या होत्या बोर्डकडून, म्हणजे सीईटी सेलकडून, तेव्हा करेक्शनसाठी त्यांनी विद्यार्थ्यांना काय सांगितलं होतं, एकतर 1000 रुपये भरायचे पर क्वेश्चन आणि फोटो पाठवायचे की पुस्तकात ती कन्सेप्ट कुठं आहे आणि ती कशी बरोबर आहे ते. याचा अर्थ तुम्हाला कळाला की टेक्स्टबुकच्या बाहेरचं काय येणार नाहीये. तेव्हा तुम्ही बोर्डची प्रिपरेशन करताय याचा अर्थ सीईटीच करताय, डोक्यात ठेवा. का असं बोलतोय, कारण बोर्ड नंतर तुम्हाला परत काय होणार आहे, प्रॅक्टिकल्स. तिथं तुमचे 10 दिवस जाणार आहेत. इश्यू काय होतो बघा, सांगतो, लक्ष द्या, की 7 मेला जेव्हा मॅथ्सचा पेपर होईल ना, तिथंच बऱ्याच जणांची एक्झाम क्लिअर होणार आहे. त्यांनी 7 तारखेला एक्झाम झाल्यानंतर 9 तारखेलाच सीईटीची प्रिपरेशन ती मुलं स्टार्ट करणार आहे. मग काय होणार आहे की 23 मे पर्यंत त्यांचे ते बायफोकल सब्जेक्ट असणार आहेत, आयटी, कॉम्प्युटर सायन्स, संस्कृत काही जणांचा असणार आहे. तेवढा 1-1 दिवस ते 2-3 दिवस तुम्हाला एक्झामची तयारी करावी लागणार आहे, बरोबर आहे. पण उरलेल्या वेळात तुम्हाला सीईटीचं त्यावेळेस करावं लागणार आहे. पुन्हा 23 मेला जेव्हा बोर्डची एक्झाम फिनिश होईल, आय थिंक लगेच प्रॅक्टिकल स्टार्ट होणार आहे. आता प्रॅक्टिकलची एक्झाम तुम्हाला कुठली द्यायला लागणार आहे, फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ्स पण असणार आहे. ओके, त्यामुळे 3 ते 4 दिवस त्यात तुमचे गेले हे लक्षात घ्या. ओके, त्यामुळे त्या गोष्टी कन्सिडर कराव्या लागणार आहेत. पण आता एकच आपल्याला आता आशा उरलेली आहे की निदान सीईटीच्या डेट्स लवकर जाहीर करा आणि जूनमध्ये नको, निदान जुलैमध्ये एक्झाम ठेवा. ओके, जुलैच्या 15 तारखेपासून स्टार्ट करा, तर मुलांना अभ्यासाला वेळ मिळेल, प्रॉपर अभ्यासाला वेळ मिळेल. आणि 10-15 दिवसांना काही फरक पडत नाही, हे वर्षा मॅडमच्या लक्षात यायला पाहिजे होतं. म्हणजे मुद्दा तुमच्या लक्षात आलेला आहे की काहीच हिताचे निर्णय घेतले गेले नाही आहेत. खूप काही करण्यासारखं होतं. आणि मी काय म्हणतो, बरीचशा मुलांचे मी कॉमेंट्स असे बघितलेत की मी आता 17 वर्षाचा आहे, पुढल्या वर्षी मी 18 वर्षाचा होणार. ओके, आणि तुम्हाला मग मी मत देणार नाही. या नंतरच्या गोष्टी आहेत बाळांनो. पण खरोखर असं आहे की त्यांनी लोकांच्या मनात असं रोष निर्माण केलेला आहे, राग निर्माण केलेला आहे की शक्य होतं तर का नाही केलं, विद्यार्थ्यांच्या हिताचा एक तरी निर्णय घ्यायला पाहिजे होता. एकही घेतला गेलेला नाही आहे, लक्षात घ्या. मग आता म्हणजे थोडक्यात अशा लोकांकडून आता आशा करणंच चुकीचं आहे की हे काही चांगले डिसिजन घेतील म्हणून. ओके, हा द्या तुम्ही, आम्ही देतो एक्झाम. पण यांनी थोडंसं डोळे उघडणं गरजेचं होतं. आजूबाजूला काय चाललंय, परिस्थिती कशी आहे याचा तर विचार करायला पाहिजे होता. ऑनलाईन एक्झाम चला ठीक आहे, नकोच आहे, शक्य नाही आहे, मी मान्य करतोय. ऑफलाईन घेत आहे, योग्य आहे. फक्त एक मुलांची अपेक्षा होती की तो केमिस्ट्रीचा पेपर उशिरा टाकला. डेट एकाची फक्त चेंज करताना शक्य नव्हतं काय यांना. आणि ते सांगतो, लाखो मुलं या एक्झामला बसत आहेत बरं का, लाखो मुलं. पुन्हा त्या सगळ्या गोष्टी म्हणजे ह्यांच्या ज्या SOPs आहेत ना, लक्षात घ्या की कोविडच्या, त्या सगळ्या ठिकाणी गर्दी चालते त्यांना. फक्त कसं असतं माहिती आहे का,
की इथं मुलांचा विचारच नाही आता कसं काय बोलू असं झालंय मला. ठीक आहे, करूया अभ्यास, आता एवढंच आपल्या हातात उरलंय. ओके, आणि चांगल्या रीतीने अभ्यास करू. उद्या सकाळी 8 वाजता तुम्हाला रोज मी तुम्हाला 8 वाजता आता एक दिवसाची स्ट्रॅटेजी देत जाईल. ओके, म्हणजे स्ट्रॅटेजी मधला एक 5 मिनिटाचा एक सेक्शन मी असा ठेवणार आहे, लक्षात घ्या, की दिवसभराचं प्लॅनिंग देईल. म्हणजे माझ्या इथे साताऱ्यात ऑफलाईन क्लासेसमध्ये ज्या टाईपने मी रिव्हिजन घेणार आहे तसं मी तुम्हाला प्रोव्हाइड करेन. ठीक आहे, मग चॅनल सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मुलांबरोबर शेअर करा. धन्यवाद.